कोल्ड्रिंकमध्ये गुंगीचं औषध मिसळून तरुणीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना नागपूरमध्ये घडली आहे. गंभीर बाब म्हणजे या गुन्ह्यात तिच्या दोन मैत्रिणींचा सहभाग असल्याचं उघड झालं आहे. पीडित तरुणी नागपूरमध्ये एका कॉल सेंटरमध्ये काम करते. 10 सप्टेंबरला नागपूरच्या मनकापूर भागातल्या एका फ्लॅटमध्ये तिला तिच्या दोन मैत्रिणींनी नेलं. कोल्ड्रिंकमध्ये गुंगीचं औषध मिसळून तिला बेशुद्ध करण्यात आलं. त्यानंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार झाला. हा प्रकार संध्याकाळी तरुणीच्या लक्षात आल्यावर तिनं मैत्रिणींना जाब विचारला. मात्र तोंड बंद ठेवण्याबाबत मैत्रिणींनी तिला धमकावलं. पीडित मुलगी गप्प बसली, पण त्यानंतर वारंवार मुलीला तिथं येण्यासाठी फोन येऊ लागल्यावर तिनं तक्रार दाखल केली. पोलिसांनी आरोपी महिलांना अटक केली आहे. मला जेव्हा कळलं की माझ्यासोबत हे झाल्यानंतर मी तिला विचारलं तर ती म्हणाली की या सगळ्या गोष्टी कुठे सांगायचं नाही, नाहीतर मी तुला मारून टाकणार किंवा तुझ्यासोबत काय करणार आणि तुझी बदनामी करणार. त्यानंतर मी माझ्या ताईकडे गेल्यावर ही मला कंटिन्यू सतत फोन करायची, म्हणायची तू की वेशाच्या कामामध्ये ये, वेशाच्या कामामध्ये ये, आणि खूप वेगवेगळ्या प्रकारने बोलत होती. त्यानंतर मी माझी सिम तोडल्यानंतर इनी मला इथनं 2 दिवसा पहिले मला रेशमबाग ग्राउंडवर येऊन मारलं. मारल्यानंतर तिने मला म्हटलं की तू माझ्याकडे चलताय की नाही चलताय. मी म्हटलं नाही येत म्हटलं. तर ती मला म्हणाली की मी तुला मारून टाकणार, तू चल माझ्याकडे. म्हणजे मला खूप त्रास दिला शारीरिक पण मेंटली पण, खूप टॉर्चर केलं हिने मला. 10 तारखेची तिची जी घटना आहे तर तिने आता येऊन तो उशिरा तक्रार दाखल केलेली आहे, आणि त्यानंतर आपण तो तिच्या तक्रार गुन्हा दाखल केला आहे. 2 महिला अटक आहेत. उर्वरित आरोपींचा शोध चालू आहे. जर त्याच्यामध्ये निष्पन्न झालं तर त्या प्रकारे आरोपी अटक होतील किंवा जो काही गुन्ह्याचा तपास आहे तपासानुसार पुढची दिशा ठरवली जाईल. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.